यवतमाळ जिल्ह्याच्या पुसद येथील मेडिकेअर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये सीजर करत असताना एका महिलेचा मृत्यू झालाय. डॉक्टरांनी हलगर्जीपणा केल्याचा नातेवाईकांचा आरोप असून वसंतनगर पोलीस ठाण्यात तक्रार देखील देण्यात आली आहे. त्यामुळे मेडिकेअर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या निष्क्रिय कारभारावर आता प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. माधुरी विलास वडगीर वय 22 वर्ष असं मृत महिलेचं नाव आहे. तिला प्रसूतीसाठी दाखल करण्यात आले होते. महिलेने एका गोंडस मुलीला जन्म दिला. या दरम्यान अतिरक्तस्राव झाल्याने महिलेचा मृत्यू झाला. दिनांक 2 जून 2022 रोजी दुपारच्या सुमारास सौ माधुरी विकास वडगीर वय 22 वर्षे राहणारा ही महिला प्रसूतीसाठी मेडिकेअर हॉस्पिटल येथे दवाखान्यामध्ये भरती झालेली होती. दिनांक 3 जून 2022 रोजी दुपारच्या सुमारास प्रसूती दरम्यान सदरची महिला ही मरण पावलेली आहे. तिच्या मरणाबाबत पोलीस यांना अकस्मात मृत्यू नोंद करण्यात आलेला असून सदर महिलेचा मृत्यू हा डॉक्टरांचे उपचारातील हलगर्जीपणामुळे झाल्याचा तिच्या नातेवाईकांनी पोलीस यांना तक्रार दिली आहे. त्यामुळे सदर महिलेचे नेताचे पी एम हे यवतमाळ येथे तज्ज्ञ डॉक्टरांची पॅनलमार्फत करण्यात येत असून सदर पी एम रिपोर्ट प्राप्त झाल्यानंतर तिच्या उपचारासंबंधीचे सर्व कागदपत्रे प्राप्त करून सदरचे प्रकरण हे जिल्हास्तरीय वैद्यकीय समितीकडे पुढील अभिप्रायासाठी प्राप्त पाठवण्यात येत असून सदर समितीचा अभिप्राय प्राप्त झाल्यानंतर अभिप्राय प्राप्त झालेल्या निष्कर्षानुसार पुढील कारवाई आम्ही करीत आहोत. धन्यवाद.